नमस्कार. तर उन्हाळ्यात अन्न खराब होऊ नये म्हणून 10 जबरदस्त किचन टिप्स आपण घेऊन आलो आहोत. नमस्कार मित्रांनो. आता उन्हाळा सुरू झाला की किचनमध्ये एकच समस्या सुरू होते. भाज्या लवकर सुकतात, दूध कधी-कधी फाटतं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्नही पटकन खराब होतं. पण आता काळजी करू नका. आज आपण 10 सोप्या आणि उपयोगी किचन टिप्स घेऊन आलो आहोत, ज्यामुळे उन्हाळ्यात अन्न जास्त दिवस ताजं राहील. चला तर मग सुरू करूया. पहिला आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. तर दूध उघडण्याची योग्य पद्धत. सर्वात आधी दुधाबद्दलची एक महत्त्वाची टीप. दूध आणल्यानंतर ते मध्यम आचेवर नीट उकळून घ्या. उकळल्यावर ते लगेच फ्रीजमध्ये ठेवू नका. ते आधी पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. असं केल्याने दूध जास्त काळ ताजं राहतं आणि ते फाटण्याची शक्यताही कमी होते. दुसरं आहे दही आंबट होऊ नये म्हणून. उन्हाळ्यात दही खूप लवकर आंबट होतं. त्यासाठी एक छोटा उपाय आहे. दह्याच्या भांड्यात एक साखरेचा खडा किंवा छोटा गुळाचा तुकडा टाका. यामुळे दही खूप लवकर आंबट होत नाही आणि त्याची चवही छान राहते. तिसरा आहे भाजीपाला आणि फळे. तर पालेभाज्या कशा साठवाव्यात? कोथिंबीर किंवा मेथी आणल्यानंतर ती आधी स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर पूर्णपणे कोरडी करा. यानंतर ती टिश्यू पेपर किंवा कापडात गुंडाळून डब्यात ठेवा आणि मगच ती फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे पालेभाज्या जास्त दिवस ताज्या राहतात. पुढचा आहे मिरची आणि लिंबू साठवण्याची ट्रिक. तर हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवताना तिचे देठ काढून ठेवा. यामुळे मिरची जास्त दिवस ताजी राहते. तसेच लिंबू साठवताना त्यावर थोडंसं तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे लिंबू पटकन सुकत नाही. तर 5वी टीप आहे फळे स्वच्छ धुणे. द्राक्षे किंवा इतर फळे खाताना ती फक्त पाण्याने धुणे पुरेसे नसते. तर एका भांड्यात पाणी आणि थोडे मीठ घाला आणि त्यात फळे 5 मिनिटं ठेवा. यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा. यामुळे फळांवरील रसायने आणि घाण सहज निघून जाते. आता 6वी टीप आहे धान्य आणि मसाले. कडधान्यांना कीड लागू नये म्हणून कडधान्य साठवताना त्यात कडुनिंबाची पाने टाका किंवा थोडंसं हिंग टाका. यामुळे कडधान्यांना कीड लागत नाही आणि ते जास्त दिवस सुरक्षित राहतात. 7वा आहे पीठ ताजे ठेवण्याची ट्रिक. पीठ जास्त दिवस ताजे ठेवायचे असेल तर पिठात 1 चिमूट मीठ मिसळा आणि ते हवाबंद डब्यात ठेवा. यामुळे पीठ खराब होत नाही आणि त्याची चवही टिकून राहते. 8वा आहे आलं लसूण पेस्ट टिकवणे. तर आलं लसूण पेस्ट बनवल्यानंतर त्यात थोडंसं मीठ आणि थोडं तेल घाला. यामुळे पेस्ट जास्त दिवस टिकते आणि ती खराबही होत नाही. फ्रीजमध्ये चांगली राहते. 9वी टीप आहे फ्रीज व्यवस्थित ठेवणे. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये खूप पदार्थ भरू नका. फ्रीजमध्ये हवा खेळती राहणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून पदार्थ थोड्या अंतरावर ठेवा. यामुळे सर्व पदार्थ थंड राहतात आणि लवकर खराबही होत नाहीत. तर 10वी टीप आहे उरलेले अन्न साठवणे. रात्रीचे उरलेले अन्न ते पूर्ण थंड झाल्यावरच झाकण असलेल्या डब्यात ठेवा आणि मगच ते फ्रीजमध्ये ठेवून द्या. यामुळे अन्न खराब होत नाही आणि दुसऱ्या दिवशी सुरक्षित खाताही येते. तर मित्रांनो, त्या होत्या उन्हाळ्यात अन्न ताजे ठेवण्यासाठीच्या 10 सोप्या किचन टिप्स. यातील तुम्हाला सर्वात उपयोगी वाटलेली टिप कोणती आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच घरगुती किचन टिप्स आणि हेल्थ टिप्स पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.